बघा आज काय बनवायचं आहे आम्हाला मिसळ बनवायची. मिसळसाठी हे बघा मी हे सगळं आता भाजून घेणार आहे. कांदा, टमाटर, खोबरं, लसूण. इकडं बघा मटकी मस्त करा आलेली मटकी मोड आलीत मस्त. चला म्हणले आता लय उपवास लागणार आहेत तर ते म्हणले आज मिसळ बनव. इकडं गोलू नाविका आलेत. गोलू दूध प्यायचं. आविका दूध पिते तू? चल द्यायचं दूध तुम्हाला दोघाला. देऊ का? आविकाला काय खायचं? बिस्किट खायचं का? नको रे, टमाटर खट्ट आहे तिला नको. हे बघा आज मस्त मिसळ बनवायची. हे सगळं भाजते मिक्सरमधून पिसून घेते आणि मस्त मिसळ बनवते आज. चला आपला भाजते कांदा, लसूण, अद्रक सगळं मी टमाटर हे भाजीत असते कारण की ते भाजलं ना टमाट्याचं खट्टा पण कमी होतं. इकडं मटकी उकडायला टाकली आणि इकडं बघा खोबरं भाजायचं राहिले. ते बघा इकडं मटकी टाकली उकडायला. मुगाने मटकी टाकली उकडायला मस्त. इकडं लसूण अद्रक ते भाजले कारण की टमाटर खट्टा असतं म्हणून मी थोडंसं त्याला भाजून घेत असते कांद्यामध्ये. तर हे सगळं मिक्सरवर काढायचं. इकडं आता खोबरं भाजते मस्त बनवते आता मिसळ. मग ब्रेड पावमध्ये त्याच्या पप्पा म्हणले मी कामावून त्याचाच घेऊन येतो कारण की आता उपास लागते. मग परत 8 दिवस काय उपासच राहील तर चांगलं काय बनवण्यात तर येणार नाही खाण्यात नाही. म्हणले आता रोज काहीतरी बनवेल. म्हणलं चला आज मिसळ बनवते. उद्याचं बघू आता उद्या अजून काय वेगळंच बनवीन. बघा तुमच्या इथं कशी बनवतात. प्रत्येकाची वेगळी वेगळी ही असते बनवायची मिसळ. आम्ही अशी बनवतो. माझ्या मिस्टरांना अशी खूप आवडते. हे बघा मिसळ बरोबर खायला आपण तांदळाचे पापड तळणार आहेत. हे आपण मस्त घरी बनवलेले पापड आहेत मी. हे बघा एक बघा ते टाकून तेल गरम लय फुगते ते पापड माझे लय मस्त बनलेले. ते बघा केवढूसा टाकला केवढा झाला. घरी बनवलेले इथं तेल लय तापलं वाटतं. गॅस थोडा कमी करते. ते बघा लय मस्त फुगते तर. आता हे बघा पूर्ण एक टाकून दाखवते. मिसळ बरोबर खायला पापड तळते कारण की माझ्या मिस्टरांना खूप आवडते तांदळाचे पापड त्याबरोबर खायला. बाहेर बी गेल्यावर आपण असंच देतात एक पापड देते तर तेल पण कमी पडायला लागलं त्याला. बरोबर खायला मी हे तांदळाचे पापड तळते घरी बनवलेले. ते बघा किती मस्त फुगते. आमचे तर खूप आवडतात मिसळ बरोबर खायला. असं मी हॉटेलमध्ये गेल्यावर देतात ना एक पापड. मग ते मला असंच म्हणतात की तिथं कसं एक पापड देतात तर तू मिसळ बनवल्या तू पण तळत जा म्हणतात पापड. म्हणलं ठीक आहे चला हाय घरात मग तळले. हे घरी बनवलेले तांदळाचे पापड आहेत बघा. लय मस्त लागतात खायला बी लय छान लागतात एकदम खुसखुशीत. हे बघा इकडं तळलेले पापड लांबून दाखवणारे गोलू. हे बघा गोलूने घेतला खायला त्याला लगेच खायचं का लय चांगला लागत. हे बघा इकडं तळलेत. बघा मिसळ बनवण्यासाठी मी काय केलंय हे मगाचा मसाला सगळा बारीक पिसलाय सगळं. हे बघा इकडं तेल जरा थोडंसं जास्तच ठेवलंय मी. मिसळला तेल जरा जास्त लागतं म्हणून मिसळला तेल ठेवलंय. त्या तेलामध्ये हा मसाला टाकला. पापड तळले तर तेल एकदम गरम होतं माझं. मिसळ बरोबर खायला पापड तळले. बघा मसाला हा मस्त मसाला असा चांगला 10-15 मिनटं चांगला तळसून द्यायचा. त्यासाठी बघा हा कांदा मसाला वापरलेला मी आंबारी. हा गोडा मसाला पण आहे आणि हे घरचे पण आहे. घरचा काळा मसाला, लाल तिखट, हळद, मीठ सगळे. इकडं मटकी आपली उकडली मटकी पण उकडून ठेवली मटकी पण. हा मसाला झाला ना मस्त. हा आंबारी मसाला घेतलाय, हा गोडा मसाला घेतला, हा घरचा काळा मसाला घेतलाय आणि लाल मिरची घेतली. हे सगळं आपण टाकणार आहे त्यात. थोडीशी हळद पण टाकू. बघा आपल्याला मस्त परतून द्यायचं. मस्त
मसाला आता हा तेल सोडेन आता थोडं थोडं जरा थोडा शेकला ना तेल सोड सगळे मसाले टाकले त्यात थोडंसं आहे ना आपण दुसरं काही गरम पाणी नाही टाकणार त्यामुळे मटकीचं गरम पाणी आहे ना मटकी उकळलेली तेच थोडंसं पाण्यात टाकणार आहे गार पाणी नाही टाकायचं मग तरी येत नाही आपण जर गार पाणी टाकलं का तरी येत नाही त्यासाठी हेच थोडं मटकीचं पाणी थोडंसं टाकायचं का मसाला खाली लागू नये म्हणून थोडासा परतायसाठी मसाला थोडंसं मीठ टाकायचं आता ह्यामध्ये कारण की मी मटकी शिजताना टाकलेले त्यामुळे मी आता एकदम थोडंसं टाकणार आहे जास्त टाकलं तर मग खारट होईल मग थोडंसंच टाकले ते बघा आता साईडने कसं तेल सोडायला लागलंय मसाला एकदम मस्त वास येऊ राहिलाय ते बघा किती मस्त तरी आली आता ह्याच्यावर इकडं आता ही मटकी उकडलेली मटकी गरम पाणी शक्यतो गार पाण्याचा वापर कमी करायचा म्हणजे तरी चांगली येते इकडे गरम पाणी आणि बघा उकडलेली मटकी आता फक्त त्यात टाकून घ्यायची काहीच नाही करायचं झाली मिसळ आपली तयार बोलूला लय आमच्या भूक लागली ते लवकर बनव म्हणतं मला ते बघा आता मस्त ह्याला अशी तरी येईल ना इतकी छान तरी येईल ते तर आता एकदम थोडीशी आता 5-10 मिनटं हे झाली का मस्त तरी येईल ह्याला हे बघा ही झाली आपली मिसळ आता ह्याच्याबरोबर मस्त बारीक कांदा टोमॅटो कट करून घ्यायचा खायला कोथिंबीर लिंबू त्याला मस्त खळखळ उकळी होऊन द्यायची मस्त उकळू द्यायची ही मटकी म्हणजे मिसळ आपली मस्त तरी पण येते बघा किती मस्त लाल तरी यायला चालू झाली आता त्याच्यावर आपली आता इकडं मिसळ तयार इकडं बघा काय काय चिरले कांदा टमाटर लिंबू कोथिंबीर ककडी चिरली मिसळ बरोबर खायला ते म्हणले मी आता घेऊन येतो ब्रेड हे बघा आमच्या गोलूने घेतली मिसळ त्याला लई भूक लागते घेतली मिसळ पाव बसला खायला झाली आमची मिसळ तयार इकडं बघा हे द्यायला लागले मी त्या पप्पांना जेवायला बघा इकडं सेव मिक्सचर नुकती हे सगळं चिरलंय हे बघा मिसळ आता घ्यायचं त्यांना द्यायला लागले मी झाली आमची इकडं मिसळ हे बघा इकडं खायला घेतले त्यांना दिले हे ताट भरून ते आता मला पायाला घ्यायचंय या मिसळ खायला लय दिवसातून बनवली आज आम्ही मिसळ बोलू जातं खालून आजीला मला हिरवा धनिया आणला असला द्या हरा धनिया घेतली आम्ही मिसळ हे बघा माझ्या ननंदबाईने भाकरी दिल्यात पायाने मिसळ द्यायला गेली त्यांनी चपात्या दिल्यात म्हणली मम्मीला नाही चपाती बघा त्यांना बी दिली मिसळ पाव घ्या ना घ्या 2 पाव हं पाहिलं तुला देऊ का हे 2 पाव ते बघा इकडं पायाला दिलं इकडं मी मला घेतलंय पापड पण घे एक जर पाहिलं तुम्ही पापड तू आता गोलूने आधीच काढून बसला आता पापड काय तो वरले ना इथं तर खाले या मिसळ खायला व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा